नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आतपळ्या आयचे खबरो. कारवार हणकोण ग्रामपंचायत व्याप्तीच्या भीमखोल पंचवटी क्षेत्रात जागतिक रान दिवस कार्यक्रमाचे आयोजन. कारवार तालुक्याच्या हणकोण ग्रामपंचायत व्याप्तीच्या पोटेगळी ग्राम भीमखोल हिंगा आज 21 मार्चाक जागतिक रान दिवस साजरो केलो. हो कार्यक्रम कर्नाटक रान खाते आणि केंद्रा वृत्त शिरसी हेमगेल्या सहयोगान जालो. या विश्व रान दिवसा निमित्तान झाडं नाटून त्या कार्यक्रमाचा उद्देश मान्यवरान समजून सांगलो. या वेळार झाडं नाटल्यार परिसर संरक्षण आणि तेजे फायदे या विषयाचेर हणकोण ग्रामपंचायतीची उपाध्यक्षा श्रद्धा नायक हेमी सांगले. या वेळार अरण्य खात्याचे DFO, ACF, RFO आणि इतर अधिकारी तसेच ग्रामपंचायत अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि सदस्य हजर आशिल्ले. भीमखोलच्या पंचवटी क्षेत्रात झाडं नाटून त्याका उदा घाल ती झाडं नाटून तेजे रक्षण करची जबाबदारी घेतली. RFO, DFO, ICF ಎಲ್ಲ ಸಿಬ್ಬಂದಿಗಳು ಬಂದಿದ್ದೀರಿ. ಹಾಗೆ ಅಧ್ಯಕ್ಷರು ಹಾಗೂ ನಮ್ಮ ಪಂಚಾಯತಿ ಸದಸ್ಯರು, ಹಿರಿಯವರು ಹಾಗೂ ಎಲ್ಲ ಇಲ್ಲಿ ಬಂದ ಎಲ್ಲ ಗಣ್ಯವ್ಯಕ್ತಿಗಳಿಗೂ ನಾನು ಸ್ವಾಗತ ಮಾಡ್ತಾ, ಇವತ್ತಿನ ವಿಷಯ ಏನಂದರೆ, ಇವತ್ತು ನಾವು ವಿಶ್ವ ಅರಣ್ಯ ದಿನಾಚರಣೆಯನ್ನು ಆಚರಿಸ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ಈ ದಿನದಲ್ಲಿ ನಾವು 5 ಗಿಡವನ್ನು ನೆಟ್ಟಿದ್ದೇವೆ. ಮುಂದೆ ಈ ಗಿಡವನ್ನು ನಮಗೆ ಜಾಸ್ತಿ ನೆಡಬೇಕು. ಯಾಕಂದರೆ ನಾವು ಈಗ ನೀರನ್ನು ಒಂದು 20 ರೂಪಾಯಿ ಬಾಟ್ಲನ್ನು ತಗೊಂಡು ಕುಡಿತಾ ಇದ್ದೇವೆ. ಮುಂದೆ ಏನಾದರೂ ನಾವು ಈ ಗಿಡಗಳನ್ನು ನೆಟ್ಟಲ್ಲ, ನಮಗೆ ಆಕ್ಸಿಜನ್ ಕೂಡ ಹಾಗೆ ತಗೊಳ್ಬೇಕಾಗೋದು. ಆ ಪರಿಸ್ಥಿತಿ ಬರಬಾರ್ದು ಅಂತ ಹೇಳಿ ನಾವು ಗಿಡಗಳನ್ನು ಜಾಸ್ತಿ ಇಲ್ಲಿ ಬೆಳೆಸಬೇಕು. ಎಲ್ಲಾದರೂ ನಾವು ಗಿಡಗಳನ್ನು ಕಟ್ ಮಾಡದೆ ಅದಕ್ಕೂ ನಾವು ಸರಿಯಾಗಿ ನೀರೆಲ್ಲ ಕೊಟ್ಟು ಒಂದು ಈ ಪಂಚವಟಿಗೆ ವನವನ್ನು ಮಾಡಿದ್ದಕ್ಕೆ ನಾವು ತುಂಬ ಖುಷಿಯಾಗಿದ್ದೇವೆ. ಯಾಕಂದರೆ ನಮ್ಮ ಹಣಕುಂಡ್ ಪಂಚಾಯತಿ ಗ್ರಾಮದಲ್ಲಿ ಭೀಮಖೋಲ್ ಕೆರೆ ಒಂದು ಪ್ರಸಿದ್ಧವಾಗಿದೆ. ಈಗ ಎಲ್ಲರೂ ಹಣಕುಂಡ್ ಬರ್ತೀವಿ, ಯಾಕಂದರೆ ಭೀಮಖೋಲ್ ಕೆರೆ ನೋಡಬೇಕು. ಆ ಟೈಪ್ ಹಣಕುಂಡಿಗೆ ಒಂದು ಐಡೆಂಟಿಟಿ ಸಿಗಿದೆ. ಭೀಮಖೋಲ್ ಒಂದು ಐಡೆಂಟಿಟಿ ಆಗಿದೆ ಹಣಕುಂಡ್ ಪಂಚಾಯತಿಗೆ. ಅದಕ್ಕಾಗಿ ನಾನು ನಿಮ್ಗೆಲ್ಲರಿಗೂ ಹೃದಯದ ಧನ್ಯವಾದ ತಿಳಿಸ್ತೇನೆ, ಇಷ್ಟೊಳ್ಳೆ ಒಳ್ಳೆ ವನವನ್ನು ಮಾಡಿಕೊಟ್ಟಿದ್ದಕ್ಕೆ. ಮುಂದೆ ಮತ್ತೆ ನಾವು ಇದನ್ನೆಲ್ಲ ಕಾಪಾಡಿಕೊಂಡು ಸ್ವಚ್ಛತೆಯನ್ನು ಕಾಪಾಡಬೇಕಂತ ಹೇಳ್ತಾ ನನ್ನ 2 ಮಾತನ್ನು ಮುಗಿಸ್ತೇನೆ. कारवार अरबी समुद्र आणि काळी नदीचं संगमस्थान, निसर्ग सौंदर्यात नटिल्या चित्ताकुला सदाशिवगडार शैक्षणिक प्रगतीच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू अमृता विद्यालय. विद्यार्थ्यालय भविष्य घडवचे विद्यास्थान अमृता विद्यालय. एफिलिएटेड टू CBSE एफिलिएशन नंबर 830173. ऍडमिशन सुरू असा. नर्सरी, प्री-KG, LKG, UKG आणि 1ली ते 9वी पर्यंतच्या वर्गात प्रवेश सुरू. प्रवेश अर्ज शाळेच्या कार्यालयीन वेळा सकाळी 10 ते दनपारा 1 पर्यंत मिळू शकतले. विद्यार्थ्यालय भविष्य घडवूक सुशिक्षित संस्काराचे शिक्षक वर्ग, सुशोभित वर्ग आणि कॅरिडॉर, कॉम्प्युटर लॅब, सायन्स लॅब, चित्रकला क्लास, डान्स क्लास, खेळा मैदान, 24 तास सुरक्षा रक्षक अशा विविध तऱ्हेच्या सुविधा असलेले अमृता विद्यालय, चित्ताकुला, सदाशिवगड, कारवार. अधिक माहितीसाठी संपर्क 08382266598. मोबाईल नंबर 9480789670. मतासाठी दिशाभूलकडच्या शरद गुर्जर हेमका मतदार योग्य न्याय दाखयतले. गुरुनाथ कामत. काँग्रेस पार्टीचे सिद्धरामय्या सत्तेर असताना सरकारी जाग्यात अतिक्रमण करून लोकांक अक्रम सक्रम योजनेमार्फत त्या लोकांक वास्तव्य जाग्याचे अधिकार दिलात. रामनगर भागातल्या सुमार 800 लाभार्थीक हेजो लाभ मेळ्ळा. बाकी लोकांल्या अर्जाचे परीक्षण सुरू असा. तेमकां बी न्याय मेळटलो. तेमकां हक्क मेळोवन दिवूंक काँग्रेस पक्ष सक्षम असा. जाल्यार राजकारणाच्या अभिलाषेन JDSचे अभ्यर्थी शरद गुर्जर हेमी लोकांली दिशाभूल करतात अशें काँग्रेस पार्टीन आरोप केलो. मताच्या राजकारणान लोकां भितर भय घाल अतिक्रमण घरा काँग्रेस पार्टी जमीनदोस्त करतले अशी खोटी बातमी पसरतात. तेमकां दिशाभूल करतात, पण लोकांक भिवची गरज ना. 2003 सालात असेच प्रकार घडिलो, पण RV देशपांडे हेमी लोकांक न्याय मेळोवन दिलो. आता बी न्याय मेळोवन दिवसाठी लोकां बरोबर रावतले अशें पत्रकार परिषदेत काँग्रेस नेते गुरुनाथ कामत हेमी सांगले. शरद गुर्जर हेमी कितले पक्ष बदल तरी लोक तेमकां योग्य जागो दाखयतले अशें तेमी ह्या वेळार सांगले. जी उरलेली अतिक्रमण आहेत, अतिक्रमण जे 94C मध्ये अतिक्रमण फॉर्म भरले आहेत ते आणि भरायचे आहेत, आणि जे नवीन जे अतिक्रमण केलेले आहेत ते त्यांचं इलेक्शन नंतर जे 94C मध्ये ॲप्लिकेशन घेऊन ती उरलेली पण अतिक्रमण नावावर करून द्यायचा आम्ही प्रयत्न करणार. त्याच्यानंतर आता हे शरद गुर्जर आता जो व्हिडिओ जो व्हायरल करायला आहे तो आता आजपर्यंत ह्या 40 वर्षामध्ये किती पक्ष बदलला ह्या जोडा तालुक्याच्या जनतेला पण माहिती आहे आणि रामनगर ग्रामपंचायतीच्या जनतेला पण माहिती आहे की त्याचं हकीकत काय आहे, म्हणजे आणि किती पक्ष बदलला. आणि आता जो व्हिडिओ जो व्हायरल केलेला आहे तिने तो फक्त इलेक्शन पुरती तिने व्हिडिओ व्हायरल केला आहे, कारण की लोकांची दिशाभूल करण्यासाठी.
कारण की रामवर अतिक्रमण लोकांनी काही घाबरायची गरज नाही आणि त्याच्या केसाला सुद्धा धक्का लागणार नाही. कारण की आम्ही देशपांडे साहेबांकडे ह्याच्याबद्दल चर्चा केलेली आहे. आमचे लीडर्स लोक जाऊन गुरुनाथ धर्मामध्ये सुनील गावडे आमचे पंचायत मेंबर जाऊन दे ह्याचे आमच्या सगळ्या ह्याच्या लीडर्सांनी देशपांडे साहेबांकडे ह्याच्याबद्दल चर्चा केलेली आहे. आणि रामनगर ग्रामपंचायतच्या लोकांनी आणि आजूबाजूच्या खेडेगावच्या लोकांनी अतिक्रमण जे केलेले आहे सरकारी पदामध्ये इतर ह्याच्यामध्ये जाऊन दे काही घाबरायची गरज नाही आहे. आणि जे रामवर कथितवरती दुकानदार आहेत त्यांनी सुद्धा काही घाबरायची गरज नाही आहे. आणि जे सुप्रीम कोर्टचं जे जजमेंट आहे ते सुप्रीम कोर्टचं जजमेंट आणि ह्या अतिक्रमणच्या ह्याला काही संबंध नाही त्याला. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाच्या वीक्षकाक एक खास खबर. तुमगेली किंवा तुमगेल परिवाराच्या सदस्याली जनदिसाची खबर कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे योग्य दरात प्रसार करण्यासाठी प्रत्येकी किंवा एक कुटुंबाच्या आवो बापू आणि 2 पोरा अशा 4 सदस्यांनी 1 वर्षा खातीर खास पॅकेज. तसेच लग्नाच्या वाढदिवसाची खबर प्रसारात योग्य दरात सवलत. अधिक माहितीसाठी आजच स्क्रीनावर दिलेल्या नंबराचे संपर्क करा आणि नाव नोंदणी करा. अनोळख्या वाहनान धडक देऊन अस्वलाले मरण. यल्लापूर. कारवार जिल्ह्याच्या यल्लापूर हुबळी रस्त्याचेर एक अपरिचित वाहनान अस्वल रस्तो पार करताना धडक दिल्ल्यान सुमार 10 वर्षाचे अस्वल जाग्यारच मरण पाविल्ली घटना घडली. घटनास्थळार अरण्य अधिकारी येवन परीक्षण करून अपरिचिता विरुद्ध गुन्हो दाखल केला. पुढील तपास पोलीस करते आसात. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.